माझ्या आजच्या कवितेचे नाव आहे आमची बहीण. खरं तर आमची एक बहीण कामानिमित्त दूर राहते. तिच्याबद्दलच्या माझ्या भावना, आमच्या कुटुंबियाच्या भावना मी या कवितेत मांडलेल्या आहेत. कविता आमची बहीण. गतजन्मीचे ते पुण्य असावे, तुझ्या सम बहीण आम्हा मिळावी. मधुर मधुर तरी किती असावे, शब्दागणित साखर ती पेरीत जाई. शब्दागणित साखर ती पेरीत जाई. आम्हापासून जरी दूर असली, तरी तेवतेस कायम मनी. बालपणीच्या आठवणींची साठवणती आमच्या उरी. साठवणती आमच्या उरी. नाती सांभाळणं जे आम्हास ठाऊक, नाती जपणं तिच्याकडून यावं. जीव लावला आम्ही जरी, जीव ओवाळणं तिच्याकडूनच शिकावं. जीव ओवाळणं तिच्याकडूनच शिकावं. समाधान आनंदाची फुले, जीवनी तुझ्या फुलत राहावे. सुखही जिला नित शोधित येई, चिंता दुःखांनीही हळूच वाट चुकवावी. चिंता दुःखांनीही हळूच वाट चुकवावी. आम्हा सर्वांची एकच मनीषा, तू कायम डोळ्यासमोर असावी. अशी ही आमची लाडकी बहीण सदा खुश आणि हसतमुख राहावी. सदा खुश आणि हसतमुख राहावी.